Okay, good afternoon to all of you. Good afternoon, sir.
गुड आफ्टरनून सर। ओके सो शैल वी स्टार्ट? यस सर। यस सर। ओके सो लास्ट लेक्चर वी हैव डिस्कस्ड सम पॉइंट्स दैट व्हाट्स मीन बाय क्लासिफिकेशन ऑफ सॉलिड्स इन दैट इंसुलेटर्स सेमीकंडक्टर्स एंड कंडक्टर्स थ्री पॉइंट्स वी हैव डिस्कस्ड इन डिटेल देन वी हैव चेक्ड अबाउट द सेमीकंडक्टर मटेरियल and when we are adding the impurity in pure semiconductor how we can get p-type and n-type then next we have discussed what is meant by Fermi level so anyone can I request anyone can raise the hand and read the points related to this Fermi level who will read whatever on slide I have written anyone can voluntarily raise the hand just you have to read about this Fermi level on the screen hello am I audible yes sir ha Fermi level he vachayche kon koni pan ekana vachu shakta hai you can raise your hand and you can unmute yourself what is meant by Fermi level and the position of Fermi level in intrinsic and extrinsic semiconductors anyone want to read just you have to read the slide nothing else anyone so when I am requesting you actually I am giving opportunity to you Pooja Fermi level is the gap between conduction band and valence band. Yes. You just read. You just read here whatever we have written. Fermi level is the energy that etc. This paragraph only you read. First paragraph. Ha read karu ka sagla. Yes. Fermi level is the energy that corresponds to the center of the conduction electrons and valence holes weighted. According to their energies of the Fermi level is a characteristic energy of the material. In case of an intrinsic semiconductor, there are an equal number of electrons and holes. Therefore, Fermi level lies exactly at the middle of the forbidden band, as shown in the figure. When a donor impurity is added to an intrinsic semiconductor, it becomes n-type semiconductor. Due to that, Fermi level shift towards the conduction band. Similarly, when acceptor impurity is added to an intrinsic semiconductor, it becomes p-type. Now it has more holes than electrons. This shifts the Fermi level towards the valence band. Okay, thank you. So, last lecture we have discussed this. या पॅरेग्राफ मधून आपण काय समजून घेतलं तर फर्मी लेवल म्हणजे कॅरेक्टरिस्टिक्स किंवा रेफरन्स लेवल आहे जी आपल्याला काय दाखवते तर चार्ज कॅरियर कॉन्सन्ट्रेशनचे अमाऊंट किंवा पर्सेंटेज काय आहे किंवा त्याची स्थिती काय आहे त्या त्या टाईपमध्ये हे आपल्याला सांगते तर याच्यात आपण पहिल्यांदा काय म्हटलं तर इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर जर घेतलं तर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड होल्स आर सेम सेम असल्यामुळे फर्मी लेवल कुठे असते सेंटरला असते जे आपण आज प्रूफ करणार आहोत मॅथमॅटिकली त्यानंतर एन टाईपमध्ये काय होतं आपण पेंटावॅलेंट इम्प्युरिटी ॲड करतो डोनर लेवल त्याच्यामुळे फॉर्म होते आणि इलेक्ट्रॉनची संख्या जास्त असते होल्सपेक्षा त्यामुळे फर्मी लेवल येतं ती कंडक्शन बँडच्या जवळ शिफ्ट होते अपोजिट टू दॅट पी टाईपमध्ये काय होतं तर ट्रायव्हॅलेंट इम्प्युरिटी आपण ॲड करतो पी टाईप आपल्याला मिळतो त्यामुळे होल्सची संख्या जास्त असते त्यामुळे फर्मी लेवल जी आहे तर ती व्हॅलन्स बँडकडे शिफ्ट होतं हे आपण याच्यातनं डिस्कस केलं ओके सो शॅल वी प्रोसीड टू नेक्स्ट पॉईंट Yes, sir. Okay. Yes, sir. So next point is Fermi-Dirac distribution function, or it is also called as Fermi-Dirac probability distribution function. So I have used the word probability here. So you have studied probability, so you can understand it in better manner or easy manner. So I read it first. This expression gives the distribution of electrons among the energy levels as a function of temperature is known as Fermi Dirac distribution function. It is given by f of e is equal to 1 divided by 1 plus e raised to in a bracket capital E minus EF bracket complete divided by kT. So
This is the equation which is called as Fermi-Dirac probability distribution function. So we can add this additional things, that is the function f of e, this one indicates the probability that a particular quantum state at the energy level capital E is occupied by electron. That is, if f of e is equal to 1, if the energy level E is occupied by electron, and f of e is equal to 0 for an empty energy level. The symbol EF in equation is nothing but Fermi energy. In general, this EF may or may not correspond to an energy level, but it provides a reference with which other energies can be compared. Okay, so we have to understand the meaning of this, because the next point is our derivation. या डेरिवेशन मध्ये आपण इक्वेशन डायरेक्टली यूज करणार आहोत, तर ते समजून घ्या जेणेकरून तुम्ही हे इझिली अंडरस्टँड करू शकता. तर फर्मी डिरॅक सायंटिस्टची नाव आहेत, फर्मी डिरॅक प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन फंक्शन. याचा अर्थ काय, तर इथं आपण इथं काय लिहिले बघा, इलेक्ट्रॉन्स अमंग द एनर्जी लेवल्स ॲज अ फंक्शन ऑफ टेम्परेचर, म्हणजे टेम्परेचर डिपेंडंट आहे, त्यामुळे आपण इथं कॅपिटल टी जे आहे तर ते इथे यूज केलेलं आहे, के बोल्ट्झमन कॉन्स्टंट आणि टी आपण वापरलेलं आहे. हे जे इक्वेशन आहे हे काय इंडिकेट करते आपण चेक करू. सो दॅट फर्मी डिरॅक डिस्ट्रीब्युशन फंक्शन विच इज गिव्हन बाय एफ ऑफ ई, एफ ऑफ ई याचा अर्थ काय, तर ती पर्टिक्युलर एनर्जी लेवल विच इज इक्वल टू 1 डिवायडेड बाय 1 प्लस ई रेज टू ई मायनस ई एफ डिवायडेड बाय के टी, एक्सपोनेन्शियल ऑफ ई मायनस ई एफ. म्हणजे काय, तर त्या पर्टिक्युलर लेवलची एनर्जी मायनस फर्मी एनर्जी, ई एफ म्हणजे काय फर्मी एनर्जी, डिवायडेड बाय के टी म्हणजे बोल्ट्झमन कॉन्स्टंट ॲट दॅट पर्टिक्युलर टेम्परेचर. तर या कंडिशन्स आपण टाकल्यावर आपल्याला काय मिळतं, तर या एनर्जी लेवलची प्रोबॅबिलिटी मिळते की मे बी ऑर मे नॉट बी इट इज ऑक्युपाईड बाय इलेक्ट्रॉन्स. मीन्स वॉट, एम आय ऑडिबल? म्हणजे काय की प्रोबॅबिलिटीमध्ये आपल्याला उदाहरण माहिती, कुठलं उदाहरण आहे की व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड ऑर टेल when we are tossing the coin, is it right? Yes sir. So yes. similar to that, here we are just checking probability of that energy level, that whether it is occupied by electron or it is an empty energy level. That f of e is equal to 1 yet asel means that energy is occupied by electron, and f of e is equal to 0, it is for an empty energy level. तर हे फंक्शन आपण यूज करून काय करतो, तर पुढचे डेरिवेशन आपण कॅल्क्युलेट करतो. सो इट इज जस्ट अ इंट्रोडक्शन टू अस. सो ॲक्च्युली वी नाव यूज दिस इक्वेशन, दिस इज ॲक्च्युली टूल, वी आर युझिंग दिस टूल टू सॉल्व द डेरिवेशन. आपण आता काय सॉल्व करणार आहोत, वी आर प्रूव्हिंग दॅट दिस फर्मी लेवल इज लाईज एक्झॅक्टली इन द मिडल ऑफ बॅलन्स बँड अँड कंडक्शन बँड. ओके, सो नाव नेक्स्ट पेज वी आर मूव्हिंग. So everyone take screenshot of this. So you have to draw this figure and then you have to write this derivation. Fermi level in intrinsic semiconductor. आपण जे मागचे 2-3 पॉइंट्स डिस्कस केले ते सगळ्यांनी लिहून काढलेत का? Yes sir. हां, तर मी हे परत एकदा रिपीट करतोय, डेली बेसिस वर हे लिहून काढा, कंप्लीट करा. जर आपण ऑफलाईन पुढच्या आठवड्यात भेटणार असलो तर ते नोटबुक्स मी चेक करीनच, आणि जरी ऑनलाईन असलं तरी रँडमली मी सांगितलं तुम्हाला की नोटबुक तुमची कम्प्लीट असेल तर मी कुठलाही पॉईंट रँडमली डिस्कस करीन. इफ यू हॅव रिटन दॅट परफेक्टली देन यू कॅन इझिली डिस्कस द थिंग्स. ओके, सो नेक्स्ट पॉईंट इज फर्मी लेवल इन इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर. म्हणजे काय, तर इंट्रेन्सिक सेमीकंडक्टरमध्ये फर्मी लेवलची पोझिशन काय असते, तर इथं तुम्हाला या फिगरमध्ये दिसेल valence band, conduction band and energy band gap. We know all these things now. This Fermi level is in the middle of valence band and conduction band. Now we start discussing things. So assume that the width of valence band and conduction band are small as compared to forbidden gap, e.g. म्हणजे आपण इथे काय करतोय, तर व्हॅलन्स बँडची विड्थ आणि कंडक्शन बँडची विड्थ जी आहे तर ती कमी आहे कशाच्या कंपॅरिझनने, तर एनर्जी बँड गॅपच्या विड्थपेक्षा. त्यामुळे याला आपण काय कन्सिडर करतो, एक सिंगल बँड कन्सिडर करतो, सॉरी सिंगल एनर्जी लेवल कन्सिडर करतो. सिन्स बँड विड्स आर स्मॉल, ऑल लेवल्स इन द बँड हॅव द सेम एनर्जी, त्यामुळे सगळ्यांची एनर्जी सेम असते त्या बँडमध्ये. देन कंडक्शन बँड हॅव्हिंग एनर्जी ई सी,
हा जो कंडक्शन बैंड है त्याला आपण EC असे म्हणतो आणि नेक्स्ट वैलेंस बैंड हैविंग एनर्जी EV वैलेंस बैंड है त्याची जी एनर्जी लेवल है त्याला आपण EV म्हणतो एनर्जी ऑफ ऑल लेवल्स इन वैलेंस बैंड इज झीरो एंड कंडक्शन बैंड इज EG वैलेंस बैंड म्हणजे ग्राउंड स्टेट है त्यामुळे त्याला आपण E0 असे सुद्धा म्हणतो आणि कंडक्शन बैंड ही अपर स्टेट है त्याला आपण EG म्हणतो आता हे कुठून काढलं तर ही ग्राउंड स्टेट E0 आणि या दोन्ही मधला गॅप काय EG त्यामुळे हे काय येणार इथं तर EG येणार म्हणजे थोडक्यात हे 1 आहे हे 0 आहे 1 मायनस 0 1 म्हणजे बँड गॅप आपल्याला मिळतोय असं आपण इथं अज्युम करतोय कन्सिडर करतोय सो लेट ऍट पर्टिक्युलर टेम्परेचर ऑर ऍट एनी टेम्परेचर टी इन केल्विन वी आर रायटिंग दिस इक्वेशन दॅट इज एन इज इक्वल टू एन सी प्लस एन व्ही विच इज इक्वल टू टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन बोथ बँड्स where NC is equal to number of electrons in the conduction band, NV is equal to number of electrons in the valence band. Okay, so I discuss this in English first, then same thing gets repeated into Marathi, of course. The number of electrons in conduction band is, so we are using here that probability distribution function. So here it is written NC is equal to capital N into P of EC. This is our equation number one. Where P of EC is equal to probability that electron occupies energy EC in conduction band. Okay, so we have to understand this term, what exactly it means. By Fermi direct distribution function, so we have written one equation, P of EC is equal to 1 divided by 1 plus e raised to EC minus EF divided by KT. Okay, so how this equation we have written, so you can take reference of this equation. The same thing we have written here, that is f of e is equal to 1 upon 1 plus e raised to e minus ef divided by kt. And here we have written p of ec is equal to 1 divided by 1 plus e raised to ec minus ef divided by kt. Ec apan itha use kele he kasha sati hai, that he conduction band sati apan specifically vapart. Okay, so once again I am repeating this. So p of ec is probability distribution function for conduction band. Where K is Boltzmann constant. So what we are doing now, we are using equation 2 in equation 1, means we are putting value of P of EC in equation 1. What we get? We can get NC as it is, capital N in the numerator, and P of EC is nothing but 1 divided by this quantity. So capital N divided by this quantity as it is, that is 1 plus e raised to EC minus EF divided by KT. Now similarly we are writing for NV, that is a valence band. So for valence band same thing gets repeated, instead of EC now it is EV. Okay, so I can discuss once again. आपण आता इथे काय डिस्कस करतोय तर ऍक्च्युअली आपल्याला हे प्रूफ करायचंय की फर्मी लेवल इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर मध्ये कुठे असते तर सेंटरला असते मिडलला असते हे आपण ऍक्च्युअली इथे प्रूफ करतोय. त्याच्यासाठी आपण प्रिलिमिनरी गोष्टी डिफाइन केलेल्या आहेत तर ते काय काय बघू. आपण अज्युम केले काय अज्युम केले हे मी सगळं मराठीत सांगतो. आपण काय अज्युम केले की व्हॅलन्स बँड आणि कंडक्शन बँडची जी विड्थ आहे तर ती कमी आहे कशाच्या कम्पॅरिझन, तर एनर्जी बँड गॅपच्या विड्थच्या कम्पॅरिझन. तर ते आपण कन्सिडर केल्यावर काय होतं, या बँडच्या ऐवजी आपण सिंगल एनर्जी लेवल कन्सिडर करतोय, त्याला आपण कंडक्शन बँडला म्हणतो ई सी आणि व्हॅलन्स बँडला म्हणतो ई व्ही. किंवा अजून त्याला आपण काय सिम्बॉल दिलाय की व्हॅलन्स बँडसाठी ती झिरो आहे, ती झिरो स्टेट असल्यामुळं किंवा ग्राउंड स्टेट असल्यामुळं, आणि ती कंडक्शन बँडसाठी ई जी आहे. ही ई जी कुठून आलं तर या दोन्हीचं गॅप येतो, म्हणजे ही ई जी इज इक्वल टू जर 1 आपण पकडलं तर 1 मायनस 0 1 म्हणजे हा डिफरन्स येतोय, त्यामुळे याला आपण ई जी पकडलं. त्यानंतर आपण काय डिफाईन केलं तर कॅपिटल एन म्हणजे काय हे डिफाईन केलं. कॅपिटल एनचा अर्थ काय तर टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन बोथ बँड्स. ठीक आहे, हे कसं काढलं तर सिम्पली एन सी प्लस एन व्ही. एन सी म्हणजे काय नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन कंडक्शन बँड, एन व्ही म्हणजे काय नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन बॅलन्स बँड. या दोन्हीची बेरीज म्हणजे काय ना टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन बोथ बँड्स. हे लक्षात आलंय का? ठीक आहे, नेक्स्ट नेक्स्ट पॉइंट काय, द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन कंडक्शन बँड इज. आता आपण काय करतोय, कंडक्शन बँड मधले इलेक्ट्रॉन्स आपण इथं डिफाईन करायचा प्रयत्न करतोय. ते कसे काढले, एन सी इज इक्वल टू एन इन टू पी ऑफ ई सी. आता हे इक्वेशन समजून घ्या, एन सी म्हणजे काय नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन कंडक्शन बँड, पण ते आपण कसं डिफाईन करतोय, कॅपिटल एन इन टू पी ऑफ ई सी म्हणजे टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन टू प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन फंक्शन.
आणि प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन फंक्शन आताच आपण बघितलेले काय, तर प्रोबॅबिलिटी दॅट इलेक्ट्रॉन ऑक्युपाइज एनर्जी ई सी इन कंडक्शन बँड, म्हणजे टोटल इलेक्ट्रॉन्स मधली जी प्रोबॅबिलिटी आहे कंडक्शन बँडमध्ये इलेक्ट्रॉन्स असण्याची, त्याचं मल्टिप्लिकेशन म्हणजे काय, तर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन कंडक्शन बँड. हेच आपण परत फर्दर डिफाईन कसं केलं, बाय फर्मी डिरेक्ट डिस्ट्रीब्युशन वी हॅव. आता हे पी ऑफ ई सी आपण कसं डिफाईन केले बघा, पी ऑफ ई सी म्हणजे काय, 1/1 ई रेस टू ई सी मायनस ई एफ डिवायडेड बाय के टी. हे आपण डायरेक्ट इथून हे इक्वेशन वापरलेले, इथे एफ ऑफ ईच्या ऐवजी पी ऑफ ई सी लिहिले आणि कॅपिटल ईच्या ऐवजी ई सी लिहिले, का तर ते जनरल इक्वेशन होतं आणि इथं आपण कंडक्शन बँडसाठी सी हा सिम्बॉल वापरतो. हे लक्षात येते, ई सी फॉर कंडक्शन बँड. आर यू गेटिंग दिस? यस सर. ओके, सो आता आपण काय केलं, इक्वेशन नंबर 2 ची व्हॅल्यू इक्वेशन नंबर 1 मध्ये टाकली, म्हणजे पी ऑफ ई सी ची व्हॅल्यू जर इथे ठेवली तर काय येणार, एन सी आहे तसंच कॅपिटल एन न्यूमरेटरला जाणार आणि पी ऑफ ई सी 1/(1) ही क्वांटिटी डिनॉमिनेटर मध्ये येणार, म्हणजे हे काय होणार, एन सी इज इक्वल टू कॅपिटल एन डिवायडेड बाय 1 ई रेस टू ई सी मायनस ई एफ बाय के टी. आता हे झालं कंडक्शन बँडसाठी, तसंच व्हॅलन्स बँडसाठी आपण काय केलं, सिमिलरली म्हणून व्हॅलन्स बँडसाठी सुद्धा हेच इक्वेशन येणार, फक्त ई सीच्या ऐवजी काय असणार इथं, ई व्ही असणार. आर यू गेटिंग दिस? हे लक्षात आले सगळे पॉइंट? शॅल वी प्रोसीड? हे शॅल वी गो टू नेक्स्ट स्लाइड? यस सर. ठीक आहे, नेक्स्ट आता आपण काय केलं, बट कॅपिटल एन इज इक्वल टू एन सी प्लस एन व्ही. आता इथं आपण हे इक्वेशन इथं ऑलरेडी डिफाईन केलं, कॅपिटल एन इज इक्वल टू एन सी प्लस एन व्ही. तर यामध्ये आपण आता या व्हॅल्यूज टाकतोय, कुठल्या, एन सी ची आणि एन व्ही ची. आता हे दिसायला तुम्हाला थोडंसं अवघड दिसत असेल, पण एकदम सिम्पल आहे, इझी आहे, जस्ट यू हॅव टू मॅनेज द टर्म्स. तर कॅपिटल एन इज इक्वल टू एन सी प्लस एन व्ही, एन सी ची व्हॅल्यू आपण इथे टाकली, एन व्ही ची व्हॅल्यू आपण इथे टाकली. ठीक आहे, कॅपिटल एन इज इक्वल टू एन डिवायडेड बाय 1 ई रेस टू ई सी मायनस ई एफ बाय के टी प्लस कॅपिटल एन डिवायडेड बाय 1 ई रेस टू ई व्ही मायनस ई एफ बाय के टी. आता इथं आपण काय केलं ते बघा, एन एन कॉमन येणार आणि तो एल एच एस आणि आर एच एस एकमेकाला काय करणार, कॅन्सल करणार. ठीक आहे, मग राहतं काय, 1 = 1/(this + 1/this). त्यानंतर आपण काय केलं, हा रूल वापरला, 1/(a + 1/b) काय येणार, तर b + a / a (b). हा जो डिनॉमिनेटर आहे प्रॉडक्टचा, तो आपण कुठं घेतला, एल एच एसला घेतला. एल एच एसला घेतल्यावर ही क्वांटिटी इकडं आली, कुठली, तर this (this) डिनॉमिनेटर. आणि न्युमरेटरमध्ये काय राहणार, तर ही व्हॅल्यू प्लस ही व्हॅल्यू. तर त्याच्यासाठी मी एक इक्वेशन इथं मुद्दाम दाखवतो तुम्हाला, तुमच्या लक्षात येईल. तर यू कॅन इझिली गेट दिस आयडिया, 3/(x + 4) + 2/(x - 2) हे कंबाईन आपण केलं, त्याच्यासाठी काय होणार, डिनॉमिनेटरचं प्रॉडक्ट येणार आणि ही टर्म आपण याला मल्टिप्लाय करणार, 3x - 6 आणि येणार 2x + 8, एकमेकाला ॲडजस्ट करून हे 5x + 2 येणार, डिवायडेड बाय डिनॉमिनेटरचा प्रॉडक्ट. हे लक्षात येते का? यस सर. हां, तर सेम आपण आपल्या इक्वेशनसाठी हे करतोय, तर इथं आपण तेच केलं, एन कॉमन काढला, एकमेकाला कॅन्सल केलं, यांचा काय केलं, यांना कॉमन केलं दोघांना, तर याचा प्रॉडक्ट येणार, तो एल एच एसला शिफ्ट केला आणि इथं वर ह्यांची बेरीज दाखवली. आता आपण याला फक्त काय करतोय, मल्टिप्लाय करतोय, मीन्स 1 × 1 वी आर गेटिंग. ओके, देन दिस ई सी, ई रेस टू ई सी मायनस ई एफ इंटू 1 as it is, here we are writing. Then 1 × this product, EV, we are writing here as it is, that is for EV. Plus, shevatchi term kutli rahte, tar e raised to EC minus EF and e raised to EV minus EF. Ya dunicha product apan ithe lihtoy. This is our LHS. Parat ekda repeat karto, 1 × 1 yenar, tyachyanantar e raised to EC into 1, this term yenar, yanantar 1 × ई रेस टू ई व्ही ची टर्म तीच येणार आणि शेवटचं प्रॉडक्ट म्हणजे या दोन्हीचा एक्सपोनेंशियल, दॅट इज ई रेस टू ई सी इंटू ई रेस टू ई व्ही इज इक्वल टू ही टर्म ॲज इट इज असणार आहे अशीच. आता इथे जर बघितलं तर एल एच एस आणि आर एच एस याच्यामध्ये कॉमन टर्म आपण काय करतोय,
तर डिलीट करतो. कुठल्या कुठल्या कॉमन टर्म ने, या इथे दोन आहेत, वन प्लस वन आहे, यातलं एक वन इथे कॅन्सल होणार. दिस वन कॅन्सल्स इच अदर. दिस ई सी कॅन्सल्स इच अदर. दिस ई व्ही कॅन्सल्स इच अदर. ओनली वन इज रिमेनिंग अँड धिस प्रॉडक्ट. ओके, सो ई रेस टू ई सी मायनस ई एफ डिवायडेड बाय के टी इन टू ई रेस टू ई व्ही मायनस ई एफ डिवायडेड बाय के टी इज इक्वल टू वन. आर यू गेटिंग दिस? यस सर. So next, yes sir, what we are doing, we are making this as a common platform, that is e raised to ec plus ev minus here ef, here also minus ef, so it becomes minus twice ef divided by kt as it is, which is equal to 1. But e raised to 0 is also equal to 1, so we are writing e raised to 0 instead of 1. So here they are common terms, so we are removing this e raised to, what it becomes, ec plus ev minus twice ef divided by kt, which is equal to 0. Kt into 0, it becomes 0. Then ec plus ev, he shift kili term apne ikada, easily ec plus ev is equal to twice ef. Kiwa ef is equal to ec plus ev by 2. याचा अर्थ काय झाला, तर फर्मी एनर्जी जी आहे तर ती ई सी प्लस ई व्ही बाय टू, म्हणजे कंडक्शन बँड आणि व्हॅलन्स बँडचे काय असते, एक्झॅक्टली सेंटरला किंवा मिडलला असते. त्यालाच आपण परत काय केलं इथं, तर ई सीला ई जी म्हटलं, जे आपण ऑलरेडी डिफाईन केले. कंडक्शन बँडलाच आपण काय म्हणतो, ई जी म्हणतो, आणि व्हॅलन्स बँडला आपण म्हणतो ई झिरो. तर ई सीच्या ऐवजी आपण ई जी टाकलं, ई व्हीच्या ऐवजी आपण जर झिरो टाकलं, तर हीच व्हॅल्यू काय होते, EF is equal to EG by 2. याचा अर्थ काय, तर EG by 2 म्हणजे परत एकदा तेच की that Fermi level lies in the middle of valence band and conduction band. Are you getting this? Yes sir. हे लक्षात आलं का डेरिवेशन? Yes sir. Yes sir. याचे स्क्रीनशॉट काढून घ्या. घेतले सर. हां, स्क्रीनशॉट काढून घ्या, याची चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. हे एकदम सिम्पल आहे डेरिवेशन. फर्स्ट फक्त तुम्हाला काय करायचं, इथं या पहिल्या टर्म्स डिफाईन केल्या तुम्ही, आणि एकदा एन सी आणि इनव्हीची इक्वेशन मिळवली की त्याच्यानंतर तुम्ही हे काय करू शकताय, इझिली डिराईव्ह करू शकताय. याच्यामध्ये साधा प्रॉडक्ट, आपण हे इक्वेशन बघितलं की साधा सिम्पल प्रॉडक्ट आहे, तो प्रॉडक्ट यूज करायचा, आणि तो यूज करून आपण डिनॉमिनेटर कॉमन करतोय, टर्म्स ॲडजस्ट करतोय, आणि ते आपण डिराईव्ह करतो. ओके, सो वन सेकंड आय एम आस्किंग, इज इट ओके, एव्हरी वन इज गेटिंग दिस? यस सर. यस सर. यस सर. ठीक आहे, सो शॅल वी मूव टू द नेक्स्ट पॉइंट? यस सर. यस सर. ओके, सो नेक्स्ट पॉइंट इज इफेक्ट ऑफ variation of impurity concentration. Effect of variation of impurity concentration. आता हे काय ते आपण समजून घेऊया. What is mean by effect of variation of impurity concentration? So here you can see two figures. First is for n-type semiconductor. Second is for p-type semiconductor. Okay. So can anybody tell me what is the position of Fermi level in case of n-type semiconductor? What is the position of the conduction band? Towards conduction band. Towards the conduction. Okay, so towards the conduction band it is also right. So you just say it is close to conduction band. Okay, it is close to conduction band. In case of p-type, Fermi level is towards the valence band. Towards the valence band, shift towards the valence band, or it is close to valence band. ठीक आहे, तर हे आपल्याला रेफरन्स इथे माहितीच आहेत ऑलरेडी, तर हाच रेफरन्स आपण आता इथे यूज करतोय, आणि याच्यावरून हा पॉइंट आपल्याला डिस्कस करायचा आहे. तुम्ही बघू शकता इझिली. ओके, सो शॅल वी स्टार्ट डिस्कसिंग दिस थिंग्स? यस सर. ओके, सो इन केस ऑफ एन टाइप, फर्स्ट आय रीड, the addition of donor impurity to an intrinsic semiconductor leads to the formation of discrete donor levels
बिलो द बॉटम एज ऑफ द कंडक्शन बैंड. याचा अर्थ काय थोडक्यात, तर हा जो कंडक्शन बैंड आहे, हा जो कंडक्शन बैंड आहे, तर त्याच्या खाली काय होतं, तर इथं डोनर लेवल तयार होते. आता ही डोनर लेवल म्हणजे काय ते समजून घ्या. डोनर लेवल इज नथिंग बट द इम्प्युरिटी ऑफ पेंटावॅलंट ग्रुप किंवा फिफ्थ ग्रुप एलिमेंटचे जे आपण ऍटम्स काय करतोय इथं इम्प्युरिटी डोप करतोय, तर त्याचाच इथं काय होतो बँड तयार होतो, ज्याला आपण काय म्हणतो डोनर लेवल. आणि ही जी दिसते फेंट ती म्हणजे आपली फर्मी लेवल जी शिफ्ट झाली कुठं कंडक्शन बँडच्या जवळ. आता इथं आपण काय करतोय ते थोडक्यात सांगतो, म्हणजे हे वाचलं की लगेच तुमच्या लक्षात येईल. इफेक्ट ऑफ व्हेरिएशन ऑफ इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय, तर लो लेवल इम्प्युरिटी डोपिंगला काय होतं, मीडियम लेवल इम्प्युरिटी डोपिंगला काय होतं, हाय लेवल इम्प्युरिटी डोपिंगला काय होतं, हे फक्त आपण इथं चेक करतोय. ऑलरेडी तुम्हाला हे माहितीच आहे फर्मी लेवल काय, डोनर लेवल काय. ओके, सो ऍट लो इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन द इम्प्युरिटी ॲटम्स आर सेपरेटेड फार अपार्ट अँड डू नॉट इंटरॅक्ट विथ इच अदर. With an increase in impurity concentration, the impurity atoms separation in the crystal decreases and they tend to interact. Consequently, the donor level also undergoes splitting and forms an energy band below the conduction band as shown in figure. याचा अर्थ काय, तर initially हे फक्त एक level असते, पण नंतर काय होतं जसं जसं impurity concentration वाढत जाईल तसं तसं काय होतं, या लेवलचा एक एनर्जी लेवल आहे पण त्याचा बँड तयार होतो. इथे तुम्ही बघू शकताय दिस डार्क लाईन हिअर इन्स्टेड ऑफ एनर्जी लेवल नाव दिस इज अ एनर्जी बँड. ओके, ऑल्सो अंडरगो स्प्लिटिंग अँड फॉर्म्स अँड एनर्जी बँड बिलो द कंडक्शन बँड ॲज शोन इन फिगर. द लार्जर द डोपिंग कॉन्सन्ट्रेशन द ब्रॉडर इज द इम्प्युरिटी बँड. जसं जसं इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन वाढत जाईल तसं तसं हा ब्रॉड होत जातो किंवा ही विड्थ वाढत जाते. तर इथं बघितलं असेल इथं एनर्जी लेवल आहे डोनर लेवल, इथं तो बँड झालेला आहे. अजून इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर काय झालं, याची विड्थ इथं वाढली. ओके, द लार्जर द डोपिंग कॉन्सन्ट्रेशन द ब्रॉडर इज द इम्प्युरिटी बँड अँड ऍट वन स्टेज इट ओव्हरलॅप्स ऑन द कंडक्शन बँड ॲज शोन इन फिगर. म्हणजे काय, तर इथं काय होतं हाय लेवलला हा इथं टच होतो आणि फर्मी लेवल आहे तर ती ओव्हरलॅप होते. Next, it results in the accessibility of upper vacant levels in the conduction band to the donor electrons. याच्यामुळे काय होतं आपल्याला, हे डोनर इलेक्ट्रॉन्स जे आहेत तर ते मूव्ह करू शकतात. तर या फिगरमध्ये जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल आपण काय कन्सिडर करतोय, तर इफेक्ट ऑफ व्हेरिएशन ऑफ इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन ज्यामध्ये लो लेवल डोपिंग मीडियम लेवल आणि हाय लेवल डोपिंगला काय होतं ते आपण बघतोय. लो लेवल डोपिंगमध्ये काय, तर इथं फर्मी लेवल आहे ही डोनर लेवल आहे. जर इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर काय होतं, तर पहिल्यांदा ॲटम कमी असतात डोनर लेवलचे, तर ते जास्त झाल्यामुळे त्याचा एनर्जी बँड तयार होतो, त्यामुळे फर्मी लेवल अजून कंडक्शन बँडच्या जवळ शिफ्ट होते. अजून जर आपण इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर हा जो बँड आहे याची विड्थ वाढत जाते आणि फर्मी लेवल अजून कंडक्शन बँडच्या आतमध्ये शिफ्ट होते. तर हे फक्त प्रतिकात्मक आहे किंवा सिम्बॉलिक आहे. ॲक्च्युली फर्मी लेवल ही रेफरन्स लेवल आहे. यात फक्त हे सांगायचं आहे की जसं जसं क्लोज जेल कंडक्शन बँडच्या तसं तसं इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन वाढतंय हे इंडिकेट करतंय. आणि अजून एक तुम्ही गोष्ट बघितली असेल की ॲज इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीजेस एनर्जी बँड गॅप डिक्रीजेस. ओके, सो दीज पॉईंट्स आर देअर इन एन टाईप. सिमिलरली आपण आता पी टाईपमध्ये हे चेक करतोय. पी टाईपमध्ये काय होतंय, सो हिअर आय कॅन रीड इट फर्स्ट. द ब्रॉडनिंग ऑफ डोनर लेवल्स हे एन टाईपचंच आहे. The broadening of donor levels into band is accompanied by decrease in the width of forbidden gap. आता तुम्हाला सांगितलं की forbidden energy band gap काय होतो, decrease होतो. And the Fermi level moves closer and closer to the conduction band. Fermi level जी आहे तर ती conduction bandच्या जवळजवळ जाते. Band as the width increases in impurity concentration and finally moves into the conduction band. त्यानंतर ती conduction band मध्ये जाते किंवा overlap आपण म्हणतो. As the donor band overlap the conduction band. तर हे आपण मग अशी डिस्कस केलेलं आहे. पी टाईपमध्ये काय होतं ह्याच्या एक्झॅक्टली आपण उलटं दाखवतोय. इन अ सिमिलर वे इन पी टाईप सेमी कंडक्टर द ॲक्सेप्टर लेवल ब्रॉडन. तर ही जी आहे तर ही ॲक्सेप्टर लेवल आहे. तर ही पहिल्यांदा एक एनर्जी लेवल असते, इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन वाढले की काय होणार, तर याचा बँड तयार होणार ॲक्सेप्टर बँड, याची विड्थ वाढणार. अजून इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन वाढत गेलं
तर काय होणार, अजून याची विड्थ वाढत जाते अँड फर्मी लेवल गोईंग क्लोजर अँड क्लोजर टू द व्हॅलन्स बँड अँड इट ओव्हरलॅप्स इन द व्हॅलन्स बँड विथ इन्क्रीजिंग इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन विच अल्टिमेटली ओव्हरलॅप्स ऑन द व्हॅलन्स बँड द फर्मी लेवल मूव्स डाऊन क्लोजर टू द व्हॅलन्स बँड and finally at very high impurity concentration it will shift into the valence band as shown in the figure je ita kay hote it shift into the valence band tar hi parat te sangto ki hi symbolic ahe so as impurity concentration increases fermi level go closer and closer to valence band in case of p type semiconductor this is your one of the mcq he aplyala mcq hshi related yetat In case of n-type semiconductor, as impurity concentration increases, Fermi level moves closer and closer to conduction band. In case of p-type semiconductor, as impurity concentration increases, then dash dash. Options are different. Answer is Fermi level moves closer and closer to valence band. तर n-type मध्ये conduction band चे जवळ जाते, p-type मध्ये valence band चे. मग अशी आपण Fermi level मध्ये बघितलंच आहे. आणि याच्यात आपण कॉन्सन्ट्रेशन लेवल आहे तर ती वाढवत जाईल आर यू गेटिंग दिस यस सर ओके सो नाउ एवरीवन कॅन राईट युअर रोल नंबर इन चॅट बॉक्स प्रत्येकांना आपला रोल नंबर चॅट बॉक्स मध्ये मेन्शन करा सगळ्यांनी एंट्री केली का परत एकदा रिपीट करतो जर कोणी राहिलं असेल स्लाइड शेअर करायच्यात का ह्याच्यासाठी स्क्रीनशॉट साठी ठीक आहे आजचे स्क्रीनशॉट काढून घेतले ना तुम्ही यस सर यस सर यस सर ठीक आहे सर मी आता पुढच्या लेक्चरला काय करतो पहिल्यापासून ते तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या पुढच्या लेक्चरला थोडासा वेळ घेऊया आपण एक मोठं डेरिवेशन आहे ते आपल्याला डिस्कस करायचं आहे तर त्यावेळेस आपण हे डिटेलमध्ये डिस्कस करूया सर हां हे सगळे पॉइंट्स लिहून घ्यायचे आहेत ना हां येस ऑल दीज थिंग्स नाव यू हॅव टू राईट ऍक्च्युली आता मी हे रिटर्न देणार होतो पण आपला वेळ चाललाय आता हे तर काही डेरिवेशन्सच आहे याचा काही विषय नाही आहे आणि हे डिस्क्रिप्टिव्ह पॉईंट्स आहेत हे आपल्याला लिहायचे आता हे जे दिसतंय तुम्हाला तर यातला कुठला तरी एक पॉईंट येणार 3 मार्काला ठीक आहे म्हणजे एक तर एन टाईपसाठी विचारतील मग तुम्हाला हे लिहावं लागेल जर पी टाईपसाठी विचारलं तर पी टाईपसाठी लिहावं लागेल तुम्हाला ठीक आहे सर ते डेरिवेशन पण लिहायचं हो हो डेरिवेशन पण लिहायचं ते डेरिवेशन सुद्धा इम्पॉर्टंट आहे ते बऱ्याचदा एक्झामला येत ऑल दीज थिंग्स आर पार्ट ऑफ युअर सिलेबस अँड इच अँड एव्हरीथिंग इज इम्पॉर्टंट ओके